गुड मॉर्निंग, नमस्ते मित्रांनो. मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतोय. तर डेली करंट अफेअरमधील आजचे आपण महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. बाकी या संदर्भातल्या नोट्स एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत आहे. त्याचबरोबर राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या लेक्चर सिरीज पण तुम्हाला एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती पण मिळतील आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्या संदर्भातल्या लिंक मी तुम्हाला देईन. सर्वच्या सर्व व्हिडिओ बघा. ठीक आहे, तर चला आपण चालू करूया. वन बाय वन महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते. पहिला मुद्दा जो आहे तो प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेच्या बाबतीमध्ये आहे. आता या योजनेमध्ये सरकारच्या मार्फत बघा पर ड्रॉप मोअर क्रॉप असं एक वाक्य वापरलेलं आहे. काय पर ड्रॉप मोअर क्रॉप म्हणजे थेंबा थेंबाच्या साहाय्याने जास्तीत जास्त अन्नधान्याचं उत्पन्न करू या उद्देशानेच पर ड्रॉप मोअर क्रॉप ही जी कृषी सिंचाई योजना आहे याचा भाग करण्यात आलेला आहे. आता या कृषी सिंचाई योजनेचा जो मुख्य उद्देश काय आहे बघा, की जे लघु आणि मध्यमवर्गीय जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना लघु इरिगेशन सुविधा ज्या आहेत म्हणजेच स्मॉल इरिगेशन सुविधा ज्या आहेत त्या सुविधा देण्यासंदर्भातली ही प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आहे. 2015-16 पासून ही योजना कार्यरत आहे आणि याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे लघु त्याचबरोबर मध्यम शेतकरी जे आहेत त्यांना 55% सरकारच्या मार्फत आर्थिक सहाय्य केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे जे मोठे शेतकरी असतील त्यांनाही आर्थिक सहाय्य केलं जाईल. ते किती राहील, 45% आर्थिक सहाय्य या मोठ्या शेतकऱ्यांना केलं जाईल. कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे तर डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर अँड फार्मर वेलफेअर जे आहे, थोडक्यात कृषी मंत्रालयाच्या अंतर्गतच काय तर प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आहे. थोडी या योजनेविषयी तुम्हाला माहिती असणं काय गरजेचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट मुद्दा आपण बघू. नेक्स्ट काय देण्यात आलेला आहे, आय फ्लोज मुंबई काय आहे बघा. ही एक यंत्रणा आहे आणि या यंत्रणेचा वापर करून पूर परिस्थिती निर्माण व्हायच्या अगोदर समजा पावसाचं प्रखरता खूप जास्त असेल, एखाद्या भागामध्ये पाऊस जर मोठा पडणार असेल त्यावेळेला या आय फ्लो या यंत्रणेचा वापर केला जात आहे. आत्ता तरी प्रायोगिक तत्वावरती मी म्हणेल की चेन्नईमध्ये केला जात आहे, आता मुंबईमध्ये पण केला जाणार आहे. म्हणून तर त्याचं नाव आय फ्लोज मुंबई असं करण्यात आलेलं आहे. पूर परिस्थितीची अगोदर माहिती देणारी काय तर ही यंत्रणा आहे. आता ही यंत्रणा कुणाच्या मार्फत राबवली जाणार आहे तर बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, आपण BMC म्हणतो, त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्स जे आहे, अर्थ सायन्स जे मंत्रालय आहे या दोघांच्या मार्फत ही यंत्रणा राबवली जाणार आहे. आणि याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की या यंत्रणेच्या आधारावरती 6 ते 72 तास अगोदर कोणत्या भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडू शकतो, त्याचबरोबर पावसाचे प्रमाण किती असणार आहे आणि वादळी भाग कोणता आहे या संदर्भातली माहिती या आय फ्लोज मुंबई याच्या मार्फत दिली जाणार आहे. हे प्रॉपरली आता जे आहे ते मुंबईसाठी आहे, लक्षात घ्या. आणि सुरुवातीला हे कुठं केलं होतं तर चेन्नईसाठी वापरण्यात आलेलं होतं, आता ते मुंबईसाठी वापरतील. काही दिवसानंतर इतरही जिल्ह्यांच्यासाठी याचा वापर केला जाईल की जे भारताचे जे कोस्टल एरिया जो आहे, आपण हा जो समुद्री किनारीपट्टीचा जो एरिया आहे या भागामध्ये जी काही शहरं आहेत त्या शहरांच्या वरती अशा प्रकारची सिस्टीम बसवणं गरजेचं आहे. त्या आधारावरती जर समजा काही लोक अडकली तर त्या लोकांना तिथून रिस्क्यू करण्यासाठी सोपं पडू शकतं. ठीक आहे, हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा जो आहे तो लोणार तलावाच्या बाबतीमध्ये आहे, लोणार लेक आपण म्हणतो. आता याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे याच्या संदर्भात तुम्हाला पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये लोणार तलाव किंवा लोणार लेक आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. आता हा लोणार तलाव जो आहे तो पिंक पडत चाललेला आहे. पिंक पडण्याचं कारण काय आहे, काही शास्त्रज्ञांनी असं सांगण्यात आलेलं आहे की या लोणार तलावामध्ये जे शेवाळ त्याचबरोबर क्षारता जी आहे म्हणजे सॅलिनिटी आपण म्हणतो आणि शेवाळचे अलगीचं प्रमाण वाढत गेल्यामुळे काय झालेलं आहे तर या लोणार तलावामधील पाणी काय झालेलं आहे तर पिंक कलरचं झालेलं आहे. आता या लोणार तलावाची जर हिस्ट्री बघितली तर 1823 मध्ये बघा CGE अलेक्झांडर यांच्या मार्फत लोणार तलावाला एक आयडेंटिफाय करण्यात आलेलं होतं. आणि हा तलाव जो आहे लोणार लेक जे आहे हे काही साधंसुद्धा नाही आहे, हे एक पृथ्वीवरती वरून म्हणजे मी म्हणेल की आकाशगंगेतून एक आलेला मेटरॉइड्स आपण म्हणू, एक मोठा दगड आला आणि तो खाली पडलेला आहे त्याच्यामुळे हा तलाव तयार झालेला आहे असे या अलेक्झांडर त्याचबरोबर जे ब्रिटिशर्स त्यावेळचे सायंटिस्ट होते त्यावेळेचे त्यांच्या मार्फत ते आयडेंटिफाय करण्यात आलेलं होतं. 50,000 वर्षापूर्वीचं एक मेटरॉइड, 50,000 वर्षापूर्वी एक मेटरॉइड असेल मोठा दगड आहे या ठिकाणी स्ट्राईक झालेला होता आणि त्याच्यामुळे हा तलाव तयार झालेला आहे.
त्याचबरोबर 1979 मध्ये या लोणार तलावाला जिओ हेरिटेज साईट जी आहे, जिओ हेरिटेज म्हणजेच भूगर्भासंदर्भातली जी की हेरिटेज साईट जी आहे तर त्याच्यामध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे लोणार तलाव. ओके. नेक्स्ट मुद्दा आपण काय बघू. चौथा मुद्दा जो आहे तो आंतरराष्ट्रीय क्रिमिनल न्यायालय, इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट याच्याविषयी माहिती बघणार आहोत. आता चर्चेत काय आहे बघा, डोनाल्ड ट्रम्प इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टच्या बाबतीमध्ये आता अमेरिकेमध्ये चालू आहे बघा, रेसिझमचा मुद्दा चालू आहे. त्याचबरोबर अमेरिकेच्या मार्फत 2016-17 मध्ये अफगाणिस्तानमध्ये जो काही बॉम्ब हल्ला वगैरे केला जातो त्याच्यामध्ये लोकांचा मृत्यू झालेला होता. तर त्याच्या संदर्भात जे काही इराणचा इश्यू, अफगाणिस्तानचा इश्यू आहे त्यांच्या मार्फत आंतरराष्ट्रीय क्रिमिनल कोर्टमध्ये काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, केसेस दाखल करण्यात आलेल्या होत्या. मग त्याच्या संदर्भात मग आंतरराष्ट्रीय क्रिमिनल न्यायालय काय ते आपण बघणार आहोत. बघा, याचं मुख्यालय जे आहे ते हेग या ठिकाणी आहे आणि इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस जो आहे याचं पण मुख्यालय कुठं आहे तर हेग या ठिकाणी आहे. फक्त ICG आणि ICC हे दोन्ही काय आहे तर डिफरंट आहेत, माहिती असून दे, ICG आणि ICC. आता आंतरराष्ट्रीय युद्ध परिस्थितीमध्ये लोकांचा मृत्यू झालेला असेल, त्याचबरोबर जी मानवतेच्या विरोधात क्राईम झालेला असेल आंतरराष्ट्रीय लेवलला, जिनोसाइड्स म्हणजे नरहत्या वगैरे झालेली असेल त्यावेळेला त्या संदर्भातल्या केसेस या आंतरराष्ट्रीय क्रिमिनल न्यायालयामध्ये दाखल केल्या जातात. 1 जुलै 2002 रोजी या न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. रोम या ठिकाणी या संदर्भात करार ॲग्रीमेंट झालेलं होतं, रोम स्टॅट्यूट्स असं त्याला म्हटलं जातं. प्रत्येक जो सदस्य देश आहे या सदस्य देशामधील एक मेंबर या आंतरराष्ट्रीय क्रिमिनल न्यायालयाचा काय तर मेंबर आहे, एक सदस्य या न्यायालयाचा मेंबर आहे. याच्यामध्ये एक प्रेसिडेंट असतो, एक अध्यक्ष असतो आणि 2 उपाध्यक्ष असतात आणि यांचा कार्यकाळ जो असतो तो 3 वर्षाचा असतो. आता या आंतरराष्ट्रीय क्रिमिनल न्यायालयाला जो फंड येतो, फंड कुठून येतो तर हे सदस्य देश जे आहेत त्यांच्यामार्फत फंड दिला जातो. त्याचबरोबर एक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जर असेल ती पण देऊ शकते, काही NGOज वगैरे आहेत त्यांच्यामार्फत या आंतरराष्ट्रीय क्रिमिनल न्यायालयाला फंड वगैरे दिला जातो. ठीक आहे. नेक्स्ट पाचवा मुद्दा काय आपण बघू. अँटी व्हायरल व्हायरो ब्लॉक टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी. काय आहे टेक्नॉलॉजी मी तुम्हाला सांगतो. परीक्षेला प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, तुम्हाला हे फक्त देतील HEIQ व्हायरो ब्लॉक NPJO3 काय आहे हे असं दिलं जाऊ शकतं आणि खाली ऑप्शनमध्ये असं ऑप्शन असू शकतो की हा व्हायरस असेल, विषाणू आणि जीवाणूला मारणारी एक टेक्नॉलॉजी आहे की जी टेक्स्टाईलमध्ये वापरली जात आहे. आता थोडं याच्याविषयी माहिती सांगतो बघा. अँटी व्हायरल व्हायरो ब्लॉक टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी आहे ही एक स्वित्झर्लंडची टेक्नॉलॉजी आहे आणि ही भारतामध्ये वापरायला प्रायोगिक तत्वावर सुरुवात केलेली आहे. या टेक्नॉलॉजीचा वापर करून जे टेक्स्टाईलमध्ये जे कापड तयार होतं त्या कापडाची जी शेवटची स्टेप असते कापड तयार होत असताना त्याच्यामध्ये एक फायब्रिक लेवलचे हाय टेक्नॉलॉजी असणारे जे व्हायरस आणि बॅक्टेरियाला मारतील अशा पद्धतीचे हाय टेक्नॉलॉजी असणारे फायब्रिक्स त्याला जोडले जातात आणि त्यामुळे समजा जर आपण त्या कापडापासून बनवलेले शर्ट्स किंवा मास्क वगैरे परिधान केला तर त्याच्यावर कॉन्टॅक्टमध्ये एखादा व्हायरस आला किंवा एखादा बॅक्टेरिया आला तर त्या ऑटोमॅटिक तो मरून जाईल. अशा प्रकारची ही टेक्नॉलॉजी आहे. प्रायोगिक तत्वावरती याचा वापर करायला सुरुवात केलेली आहे. मास्क असतील, त्याचबरोबर PPE किट्स वगैरे आहेत, या PPE किट्समध्ये याचा वापर करायला सुरुवात केलेली आहे. बघूया भविष्यामध्ये याचा वापर हळूहळू स्प्रेड होऊ शकतो वेगवेगळ्या ज्या काही टेक्स्टाईल कंपन्या आहेत त्यांच्यापर्यंत. 6वा मुद्दा जो आहे, अमेरिकेच्या मार्फत भारताला 100 व्हेंटिलेटर जे आहेत हे गिफ्ट म्हणून किंवा आपण म्हणू की डोनेशन म्हणून देण्यात आलेले आहेत. आता अमेरिकेला भारतानं काय दिलेलं आहे, हायड्रॉक्झी क्लोरोक्विन जे आहे, हायड्रॉक्झी क्लोरोक्विन. तर ही हायड्रॉक्झी क्लोरोक्विन ही भारताने अमेरिकेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सप्लाय केली होती आणि त्या बेसिसवरतीच एक सुरुवातीला गिफ्ट म्हणून 100 व्हेंटिलेटर अमेरिकेने दिलेलं आहे. खूप हाय टेक्नॉलॉजी असणारे काय तर हे व्हेंटिलेटर्स आहेत. ठीक आहे. नेक्स्ट मुद्दा आपण 7वा काय बघू. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आहे. महाराष्ट्राचं जे पर्यावरण मंत्रालय जे आहे त्याचं नाव बदलून पर्यावरण व हवामान बदल मंत्रालय असं करण्यात आलेलं आहे. एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज मिनिस्ट्री असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. तुम्हाला प्रश्न आहे की पर्यावरण मंत्री कोण आहेत, खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि अशा प्रकारचे पर्यावरण मंत्रालयाचं नाव ह्याच्या अगोदर बदललेलं आहे का, बदललेलं आहे ना. हरियाणानं पण बदललेलं आहे, उत्तर प्रदेशच्या मार्फत पण बदलण्यात आलेलं आहे आणि गुजरातच्या मार्फत पण बदलण्यात आलेलं आहे. 8वा मुद्दा जो आहे ओडिशा राज्यासंदर्भात आहे. बघा, ओडिशाच्या मार्फत आदिवासींच्या संदर्भात जे हॉस्टेल, आदिवासी मुलांच्यासाठी एक जे हॉस्टेल बांधण्यात आलेलं होतं त्या हॉस्टेलला ISO सर्टिफिकेट मानांकन देण्यात आलेलं आहे
असं ओडिशाचे जे मुख्यमंत्री जे आहेत नवीन पटनायक यांच्या मार्फत सांगण्यात आलेलं आहे। आणि देशातील पहिलं राज्य आहे की जे आदिवासी मुलांचं जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलला ISO मानांकन देण्यात आलेलं आहे। केंजावर आणि संबलपूर हे 2 जिल्हे आहेत। या 2 जिल्ह्यांच्या मध्ये आदिवासी मुलांच्यासाठी काय तर हॉस्टेल आहे। आत्ताच बघा या जिल्ह्यांच्या मध्येच एक आदिवासी मुलांच्यासाठी मोठा एज्युकेशनल कॉम्प्लेक्स जो आहे तो बांधायला सुरुवात केलेली आहे। नेक्स्ट 9वा मुद्दा जो आहे तो QS युनिव्हर्सिटी रँक, आंतरराष्ट्रीय लेवलला विद्यापीठांची गुणवत्ता चेक करणारी QS युनिव्हर्सिटी रँक आहे। आणि या आधारावरती जगामध्ये सर्वात चांगलं विद्यापीठ जे आहे, चांगली युनिव्हर्सिटी जी आहे ती MIT आहे, मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अमेरिकेमधील। 2 नंबरला स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी आहे, ब्रिटनमधील आहे। आता भारताचा विचार केल्यास भारतामधील IIT बॉम्बे जे आहे ते 172 नंबरला आहे, IIS बेंगलोर जे आहे ते 185 नंबरला आहे, आणि IIT दिल्ली जे आहे ते 193 नंबरला आहे। बघा भारताची एज्युकेशन पद्धती आणि जी काही विकसित देश जे आहे त्यांच्या एज्युकेशन पद्धती या आधारावरतीच आपल्याला इथं डिफरन्स कळत आहे की अमेरिकन एज्युकेशन कशा पद्धतीने, ब्रिटनचं एज्युकेशन कशा पद्धतीने भारतीय शिक्षण पद्धतीपेक्षा, भारतीय युनिव्हर्सिटीपेक्षा खूप फॉरवर्ड आहे। म्हणून तर यांच्यामध्ये काय काय शिकवलं जातं याचा अभ्यास करून भारतामध्ये तशा पद्धतीचं इम्प्लिमेंटेशन करणं पण, त्याच्यामध्ये बदल करणं पण काय भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये गरज आहे। 10वा मुद्दा जो आहे हा इन्व्हेस्ट UP। काय आहे इन्व्हेस्ट UP? तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या अध्यक्षतेखाली बघा एका एजन्सीची, नोडल एजन्सीची स्थापना केलेली आहे। आणि या एजन्सीच्या मार्फत काय केलं जाणार आहे बघा, एखादा परकीय देशातील व्यक्ती किंवा परकीय राज्यातील व्यक्ती जर उत्तर प्रदेशमध्ये गुंतवणूक करणार असेल तर गुंतवणूकदाराला कोणत्याही प्रकारची अडचण न येता 15 दिवसाच्या आत त्याला त्या राज्यामध्ये म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये गुंतवणुकीसाठी परवाना, लायसन्स वगैरे मिळावं 15 दिवसाच्या आत, या उद्देशाने इन्व्हेस्ट UP अशा प्रकारची नोडल एजन्सी स्थापन करण्यात आलेली आहे। नेक्स्ट 11वा मुद्दा जो आहे तो कोणता आहे तर रख हौसला हिम्मत ना हार। काय आहे हे तर ITBPच्या मार्फत हे गाणे तयार करण्यात आलेलं आहे। आणि हे जे गाणं आहे या गाण्याच्या मार्फत जे कोरोना वॉरियर्स जे आहे, डॉक्टर्स असतील, पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर हॉस्पिटल प्रशासन जे आहे त्यांना एक हौसला देण्याचं काम या गाण्याच्या मार्फत केलं जाणार आहे। आणि जे कोविड-19 विरुद्ध लढा देत आहेत त्यांचं मनोबल वाढवण्याचं पण काम या रख हौसला हिम्मत न हार या गाण्याच्या मार्फत ITBPच्या मार्फत करण्याचा प्रयत्न आहे। इंडो तिबेट बॉर्डर पोलीस फोर्स असं म्हटलं जातं। आता इंडो तिबेट बॉर्डर पोलीस फोर्स आपल्याला कुठे कुठे पाहायला मिळते तर नेपाळची बॉर्डर असेल, भूटानची बॉर्डर असेल, त्याचबरोबर इकडची आपण म्यानमारची जी बॉर्डर वगैरे आहे या भागामध्ये, आसामच्या भागामध्ये ITBPचे मॅक्सिमम जे सैनिक जे आहेत आपल्याला पाहायला मिळतील। आणि कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे तर जी आपली मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स म्हणजे गृह मंत्रालय जे आहे याच्या अंतर्गत हे ITBP काय असते तर काम करत असतं। ठीक आहे। 12वा मुद्दा, शेवटचा मुद्दा जो आहे तो बाल श्रमिक विद्या योजना कुठल्या सरकारच्या मार्फत केलेली आहे तर उत्तर प्रदेश सरकारच्या मार्फत ही योजना चालू केलेली आहे। या योजनेचा मुख्य उद्देश आहे बघा बाल कामगार जे आहे ते बाल कामगाराचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशानं आहे आणि त्यांचा जास्तीत जास्त झुकाव शिक्षणाकडे असावा या उद्देशानेच उत्तर प्रदेश सरकारच्या मार्फत ही योजना चालू केलेली आहे। 8 पासून 18 वर्षापर्यंतचे जे बालक आहेत त्याच्यासाठी पात्र आहेत त्यांना महिन्याला किंवा वर्षाला एक आर्थिक सहाय्य केलं जाईल जेणेकरून त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शाळेत जाता येत नाहीये तर त्यांना जर आर्थिक सहाय्य केलं तर त्यांना शाळेत जाता येईल। म्हणजे शाळेत जाण्यास प्रोत्साहन देण्यासाठी काय केलेलं आहे तर बाल श्रमिक विद्या योजना उत्तर प्रदेश सरकारच्या मार्फत चालू केलेली आहे। ठीक आहे। तर अशा पद्धतीचे हे महत्त्वाचे 12 मुद्दे होते, व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या। त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल। मी ते थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम।